साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेल्या ओरोस पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी शुक्रवारी महावितरणच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी कार्यालयात तब्बल 4 तास घेराव घातला। सकाळी 11 वाजता सुरू झालेली बैठक दुपारी 3 वाजेपर्यंत चालली। अखेर उपकार्यकारी अभियंता कामते यांनी टप्प्याटप्प्याने जुने मीटर चाचणीसाठी पुन्हा बसवून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं आहे। मी नागेश ओरोसकर आणि हे सर्व ओरोस वीज ग्रामस्थ गेले 2 दिवस स्मार्ट मीटर संदर्भात आम्ही नको म्हणून लढा चालू आहे। आज सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही ह्या ऑफिसमध्ये बसून आहोत। आज जवळजवळ 4 तास झाले आणि आता कामटे साहेबांनी आम्हाला पत्र दिलं आहे की आज 5 मीटर बदलतो आणि उद्यापासून टप्प्याटप्प्याने मीटर जुने मीटर लावतो असं आश्वासन आणि लेखी दिलेलं आहे। त्यामुळे आता आम्ही थांबतोय, पण स्मार्ट मीटरला आमचा पूर्णतः विरोध आहे। आमचे जे जुने मीटर होते तेच रेग्युलर राहू दे अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे। आणि पुन्हा रविवारी 21 तारीखला या वीज संदर्भात मोठी बैठक आहे। पंचक्रोशीतील लोकांनी सहभागी व्हावं। जो स्मार्ट मीटरमुळे लोकांना भ्रुदंड होतोय तो होऊ नये याच्यासाठी विचारविनिमय करण्यासाठी आणि पुढची दिशा ठरवण्यासाठी आम्ही रविवारी 4 वाजता 21 तारीखला रवळनाथ मंदिर येथे बैठक आयोजित केले। सर्वांनी उपस्थित राहू। आतापर्यंत जवळपास 20,000 ग्राहक आहेत, वीज ग्राहक आहेत। त्यापैकी जवळपास 8,000 स्मार्ट मीटर त्यांनी बसवलेले आहेत। आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे की 8,000 जे स्मार्ट मीटर बसवले आहेत ते तुम्ही जुने मीटर पण त्यामध्ये बसवायचे आहेत। त्यानंतर आम्ही जवळपास 14-15 ग्रामपंचायती एकत्र येऊन सोमवारी आम्ही ते एक विचार विनिमय करून त्यावर कारवाई काय करता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे। आणि सामूहिकपणे जवळपास 8,000 लोक वीज ग्राहक आहेत ते सामूहिकरित्या पोलीस कंप्लेंट करतील की आमचे मीटर चोरीला गेले।